टोलमुक्त आश्वासन पूर्ण होण्यापूर्वीच राज्य सरकारनं राज्य पूर्ण खड्डेमुक्त रस्ते करण्याची भाषा केली आहे. त्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान वापरलं जाणार आहे. खड्डे बुजवण्यासाठी राज्य सरकारची खास मोहीम. रफ इंडेक्स मशीनद्वारे रस्त्याचा दर्जा तपासणार. कंत्राटदारांऐवजी सरकार डांबर पुरवठा करण्याबाबत करते विचार. मुंबई महापालिका क्षेत्रातले रस्ते खड्डेमुक्त व्हावेत यासाठी युवा सेना अध्यक्ष आदित्य ठाकरेंनी स्वतः पुढाकार घेतलाय. खड्डेमुक्त राज्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान स्वीकारलं जाणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग ही मोहीम पूर्ण करणार आहे. मेंटेनन्सच्या नावाखाली दरवर्षी खर्च होणाऱ्या 500 कोटींपेक्षा जास्त होणारा खर्च कसा कमी होईल असा प्रयत्न राज्य सरकारचा असणार आहे. रोड इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये खर्च पण मोठा आहे, कारण आम्ही यावर्षी ज्या पद्धतीने त्यावरती पैसे टाकले पुढच्या काळामध्ये आम्ही पाहतो की गड्डे बुजून त्यावरती डायरेक्टली सील कोट्स करून रोड्स अद्ययावत व्यवस्थित करणे हा आमचा पहिली प्रायोरिटी आहे. कारण इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये रोड्स म्हणजे पूरक रोड असणं कुठल्या गोष्टीसाठी महत्त्वाचे आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचं सुमारे 3000 कोटी रुपये बजेट आहे. राज्यातल्या रस्ते दुरुस्तीसाठी त्यातले साधारणतः 1000 कोटी रुपये खर्च करावे लागतील आणि त्यातही कंत्राटदारांनी खरोखरच दर्जेदार काम केलं आणि अधिकाऱ्यांवर लक्ष ठेवलं तर राज्य खड्डेमुक्त व्हायला वेळ लागणार नाही. ठेकेदार आणि लोकप्रतिनिधी यांचे संबंध कायमच चर्चेला असतात. लोकप्रतिनिधी ठेकेदारांवर अंकुश ठेवत नाहीत. स्थानिक हितसंबंध यामुळे रस्ते खराब होतात. आता लोकप्रतिनिधी प्रयत्न जरी करत असले, घोषणा जरी करत असले, तरी त्याची अंमलबजावणी किती होते हे महत्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रवी चव्हाणसह सागर कुलकर्णी, झी मीडिया, मुंबई. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.